नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय आणि सुरमईचं कालवण. सुरमई फिश या ठिकाणी आम्ही खरेदी करून आणलेलं आहे. हे पहा, विकतात ना, त्यांच्याकडूनच आम्ही कटिंग करून घेतली. घरी आल्यावर आम्ही स्वच्छ अशी मिठाच्या पाण्याने धुवून घेतले आणि मग नंतर हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मीठ लावून घेत आहोत आणि मग तळून काढायचे. आणि काही पीस आहेत त्याचे आपण सार पण बनवायचं आहे. मीठ चांगलं असं चोळून घ्यायचं या सर्व पीसेसला. सुरमईला मीठ जेवढं चांगलं लागेल ना तेवढंच चव चांगली लागेल. सुरमईच्या तुकड्यांना मीठ लावून घेतलेलं आहे. ह्या वाटीमध्ये आम्ही काही कोकम भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. कोकमाचं पाणीसुद्धा ह्या सुरमईला लावायचं आहे, म्हणजे कोकमाच्या पाण्याने पण छान अशी चव येते. मालवणी पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे सुरमई फिश ते मी आपल्याला या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगत आहे. हे सुरमईचे जे फिशचे तुकडे आहेत ते फ्रायसुद्धा करणार आहोत आणि त्याचबरोबर सुरमई फिशचं सारसुद्धा म्हणजे कालवणसुद्धा करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी कोथिंबीर, आलं, लसूण, एक अख्खा नारळ किसून या ठिकाणी घेतलेला आहे आणि एका साईडची कवड घेतलेली आहे. चला आपण सुरमई बनवायला सुरुवात करूया. आपण जी मच्छी आणली आहे तिला मॅरिनेट करण्यासाठी आलं आणि लसूण घेतली आहे. काही कोथिंबीरची पानं म्हणजे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरची चटणी या ठिकाणी आम्ही करून घेतलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. मच्छीचं सार करण्यासाठी आपल्याला अर्धा कांदा यामध्ये जरा कटिंग करून टाकायचा. आल्याचा एक छोटासा तुकडा टाकायचा. 4 लसूण आहे त्याच्या पाकळ्या टाकायच्या. थोडीशी कोथिंबीर टाकायची. थोडीशी हळद अर्धा चमचा टाकत आहोत. 2 चमचे धने पावडर, 3 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहोत. 3 चमचे लाल मिरची पावडर. जर आपल्याला जास्त तिखट पाहिजे तर 1 चमचा अजून ॲड केला तरी चालेल. लावून घेऊया. हे पहा, यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं. एक वाटी किसलेलं खोबरं पुरेसं आहे मच्छीचं कालवण किंवा सार बनवण्यासाठी. मोठी पाहिजे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सर लावून आणायचं आहे. हे पहा, थोडं पाणी टाकून आम्ही या ठिकाणी हे माशाचं सार बनवण्यासाठी मिश्रण बनवलेलं आहे. खोबऱ्याचं वाटण वापरून सार बनवूया. मच्छीचं सार किंवा मच्छीचं कालवण बनवूया. मच्छीचं कालवण सुरमई आणली आहे. त्याच्या पाठीकडचं, डोक्याकडचा आणि शेपटीकडच्या भागाचा आम्ही कालवण बनवत आहोत, म्हणजे त्याच्यापासून सार बनवणार. या ठिकाणी आम्ही एक पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे एक मोठा असा टोप ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला त्या लसणाच्या पाकळीचे आम्ही काही तुकडे केलेले आहे ते या ठिकाणी टाकलेले आहे. कापून घेतली एक लसूण आणि मग त्या गरम तेलामध्ये टाकली आणि मग काही कढीपत्त्याची पाने टाकत आहोत आणि मग चमच्याच्या साहाय्याने आपल्याला जे वाटप बनवलेलं आहे ना ते या टोपामध्ये टाकायचं आहे. वाटप टाकल्यानंतर जरा परतून घ्यायचं. सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामधलं सर्व वाटप आम्ही या टोपामध्ये ॲड केलेलं आहे. हे सर्व वाटप जे आहे आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे या टोपामध्ये, म्हणजे चांगलं असं भाजलं गेलं पाहिजे. आणि मग मगाच्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते पाणी ह्या टोपामध्ये टाकायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून वाटप चांगलं असं मिक्स होईल. छान असं ढवळून झालेलं आहे. आणि 4-5 कोकमाची, हे बघा अशा प्रकारे कोकमा आपल्याला यामध्ये जरा खोलून टाकायचे आहे. हे अशी कोकमाची या ठिकाणी आपल्याला या टाकल्यामुळे आपल्या मच्छीच्या साराला खूपच मच्छीच्या कालवणाला खूप चांगली चव येणार. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये या टोपामध्ये पहा
जे मच्छीचं डोकं आणि शेपटीकडील भाग आम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे ते आपल्याला या कालवणामध्ये सोडायचं आहे. सोडूया आपण. एक एक पीसेस आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. 2 पीसेस सोडून झाल्यानंतर आम्ही हळूहळू सोडत आहोत. टोपामधील सर्व मच्छीचे पीसेस आम्ही ह्या टोपामध्ये शिजत ठेवले आहे. 5 मिनिटं लागतात या कालवणात मच्छीला शिजायला. आपल्याला फक्त ही उकळी ह्या टोपामध्ये यायला द्यायची आहे, जेणेकरून आपली ही मच्छी चांगल्या प्रकारे शिजेल. उकळी तर येतच आहे आणि मच्छी सुद्धा चांगली अशी परतून झालेली आहे. फक्त कुस्करायला द्यायची नाहीये. मच्छी एकदा कालवणामध्ये सोडल्यानंतर 10 मिनिटांसाठी गॅस स्लो करायचा, म्हणजे या कालवणात मच्छी 10 मिनिटांसाठी शिजायला द्यायची. आपण पाहू शकता या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या मच्छीचं कालवण छान प्रकारे तयार झालेलं आहे. चांगली उकळी सुद्धा येत आहे. मी जवळून दाखवतो. वाव, खूपच छान पद्धतीने आम्ही कोकणी मालवणी पद्धतीचं असं मच्छीचं कालवण बनवलेलं आहे. कालवण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे पहा, सुरमई वरती सार टाकायचं आहे. चांगली अशी सुरमई शिजलेली आहे माशाची. ते सुद्धा खूप सुरेख लागतात, चविष्ट लागतात. पण आपल्याला दाखवण्यासाठी सुरमईचे हे 2 पीसेस आम्ही सुरुवातीला आपल्याला हे दाखवत आहोत. आपण पाहू शकता सुरमईच्या ह्या तुकड्यांना आम्ही मीठ आणि कोकम लावून झालेले आहेत. वाटीमध्ये सर्व कोकमाचं पाणी आपल्याला उरलेलं हे गाळून घ्यायचे आहे आणि फक्त ते पीसेस आपल्याला वापरायचे आहेत. हे पहा, थोडीशी हळद घ्यायची, आपण या सुरमईला लावून घ्यायची. आणि मग नंतर मगाशी आपण जे कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं जे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात केलं होतं ना, ते मिश्रण आपल्याला ह्या सुरमईच्या तुकड्यांना लावायचं आहे. मिरची पावडर आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. साधारणतः 1 ते 2 चमचे मिरची पावडर आपण वापरू शकता. जर आपल्याला तिखट आवडत असतील तर आपल्या चवीनुसार आपण तिखट टाकू शकता. मिरची पावडर सुरमईच्या या तुकड्यांमध्ये सर्व तुकड्यांना मिरची पावडर आपण लावून घेऊया. सुरमईच्या सर्व पीसेसला म्हणजे सुरमईच्या सर्व तुकड्यांना आम्ही छान पद्धतीने मॅरिनेट करून या ताटामध्ये ठेवलेले आहेत. या ताटामध्ये आपण एक काम करूया. तांदळाचं पीठ आपण 4 चमचे घेऊया. तांदळाचं पीठ 4-5 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. 1 चमचा आणि 2 चमचा बारीक रवा हे मिक्स करून घ्यायचं एकमेकांमध्ये. चला, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा. तर अर्धा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि जरा मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. चला, मिक्स करून झालेले आहे. सुरमईची एक तुकडी आपण ह्या मिश्रणामध्ये आपण छान प्रकारे कोटिंग करून घेऊया. कोटिंग म्हणजे छान प्रकारे तळण्यासाठी तिला हे मिश्रण लावून घेऊया आणि बाजूच्या डिशमध्ये ठेवून द्यायचं. सुरमईचे सर्व पीसेस आम्ही कोटिंग करून घेतलेले आहेत. हे तळायला घेऊ. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेत आहोत. चला, तेल जरा तापलं की त्यामध्ये आपल्याला सुरमईचे तुकडे हळूहळू सोडायचे आहेत. चला, सुरमई तळण्यासाठी इथे आम्ही घेतलेले आहे हे सर्व सुरमईचे पीसेस. आपल्याला एक पीस ठेवायचे आहे. सुरमईचे एक तुकडे ठेवायची आहे.
एकदा तेलामध्ये सुरमईचे तुकडे फ्राय करण्यासाठी ज्या वेळेला आपण ठेवतो ना त्या वेळेला आपल्याला किमान 5 मिनिटं ते हलवायचे नाही आहेत. नाहीतर ते काय होणं, आपण सुरमईला जी आपण कोटिंग केलेली आहे ती तांदळाच्या पिठाची आणि रव्याची, ती कोटिंग सुटू शकते, म्हणून ते हलवायचे नाही. आणि एकदा काय फ्राय झाले ना काय मग जर असे टचअप केलं ना, म्हणजे जर असं टच करून हलवली सुरमईची तुकडे, सुरमईचे डिशेस 5 मिनिटे झालेली आहेत. आपण परतून घेऊया. म्हणजे एक परतून दाखवत आहोत आपल्याला. तो आपण हलतोय का पाहायचा. तो पॅनला चिकटतो. नॉनस्टिक पॅन असेल तर नाही चिकटणार, पण हा नॉनस्टिक पॅन आमच्या घरगुती वापरातला आहे. तो खूप जुना झाल्या कारणामुळे त्याच्या कोटिंग गेलेली आहे. त्याला ही सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहे. सर्व पीसेस आपण परतून घेऊया हळूहळू. मध्ये सुरमईचे सर्व तुकडे आम्ही पॅनमध्ये परतून घेतलेले आहेत. म्हणजे दुसऱ्या बाजूने चांगले असे फ्राय होण्यासाठी आम्ही ते परतून घेतलेले आहेत. म्हणजे 2 शिल्लक राहिलेले जे आहेत ना सुरमईचे तुकडे, ते आम्ही एका दुसऱ्या बाजूला फ्राय करण्यासाठी ठेवत आहोत. आणि जरासा पॅन जरासा तिरपा करायचा आणि जे दुसरे नवीन 2 टाकलेले सुरमईचे जे तुकडे आहेत ना उरलेले, त्यांना सुद्धा तेल लागेल. सुरुवातीला आपण जे सुरमईचे तुकडे या पॅन मध्ये आपण टाकलेले होते ना तळायला, म्हणजे फ्राय करायला, ते चांगल्या प्रकारे खरपूस असे भाजून म्हणजे फ्राय करून झालेले आहेत. चला आपण एका डिश मध्ये हे सुरमईचे तुकडे काढून घेऊया आणि जे उरलेले 2 तुकडे आहेत ना त्यांना फ्राय व्हायला वेळ देऊया थोडा. चला एक तुकडी आपण फ्राय केलेली ताटामध्ये काढून घेऊया. हे तळवायचं तिला. अशा प्रकारे आम्ही सुरमई फ्राय आणि सुरमईचं सार या ठिकाणी आम्ही बनवलं. हे पहा किती मस्त असं सुरमईचं सार हे कोकणी पद्धतीने आम्ही बनवलेलं आहे. कोकणी म्हणजेच मालवणी पद्धतीचं हे सुरमईचं सार बनवलं आहे. आणि हे सुद्धा जे सुरमई आम्ही फ्राय केलेले आहेत ना अतिशय सुरेख आणि चविष्ट असे लागतात. आपण एकदा घरी नक्की बनवून पहा ही सुरमई फ्राय आणि सुरमईचं सार. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.